महाराष्ट्र सरकार आणि वाईन आणि स्पिरिट उद्योगातील जागतिक स्तरावरील अग्रगण्य पेरनॉड रिकॉर्ड इंडियाने आज महाराष्ट्र नागपुरातील बुटीबोरी या औद्योगिक उपनगरात भारतातील सर्वात मोठ्या माल्ट स्पिरिट डिस्टिलरीची स्थापना करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडियाच्या दृष्टिकोनाला पुढे नेत पेरनॉड रिकॉर्ड इंडियाने या दशकात 200 मिलियन युरो पर्यंत गुंतवणूक करण्याची योजना आखली आहे. या सामंजस्य करारावर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योग मंत्री उदय सामंत, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, डॉक्टर हर्षदीप कांदळे प्रिन्सिपल सेक्रेटरी इंडस्ट्रीज आणि मायनिंग यांच्यासोबत पेरनॉड रिकॉर्ड इंडियाचे सीईओ जीन दूल, प्रसन्न मोहिले, नॅशनल कॉर्पोरेट अफेअर्स हेड पेरनॉड रिकॉर्ड इंडिया आणि गगनदीप सेठी, सिनियर VP इंटिग्रेटेड ऑपरेशन पेरनॉड रिकॉर्ड इंडिया यांनी स्वाक्षरी केली. Honorable Deputy Chief Minister of Maharashtra, Shri Devendra Fadnavis, Minister of Industry for Maharashtra, Shri Uday Samant, Principal Secretary Industries, Dr. Archdeep Kamble, Commissioner of Excise, Dr. Vijay Sodhyawanchi, distinguished member of the media, my peers and friends from our industry association, and my dear colleagues, a very warm welcome to all of you present here. Today, we embark on a momentous journey as we lay the foundation to establish a state-of-the-art facility in Nagpur. And I am delighted to announce the commissioning in Nagpur of one of India's biggest malt distillery, a project that has received the full support of the government of Maharashtra. Backed by Pernod Group, we will invest up to 200 million euro in the next few years in Butibori. Established in India for over 30 years, Pernod Ricard India is fully aligned with the government's ambitious vision to make and innovate in India. We consider it our responsibility as one of the leaders in the alcobev industry to further that vision by investing in the growth of the nation. Friends, you are well aware that Maharashtra has always supported industries and has been ranked number one in last so many years. We are also aware that we signed many MOUs during last 1.5 years of the vision of our political leadership, which has taken Maharashtra to this level. Today, here we have this Pernod Ricard company's MOU to be signed with government of Maharashtra. As you know, company, it proposed Mr. John Toglu, my friend Prasanna Mohile, Harshad Kamre, Kagandev Sethi, Vijay Suryavanshi, Dr. Pinitankar, all the dignitaries present here, people from industries, dear friends. It gives me immense pleasure to witness the signing of MOU between Pernod Ricard and the government of Maharashtra for setting up of India's one of the biggest malt spirit distillery, which will be set up at Butibori in Nagpur district. I am more delighted because this distillery will be using raw material which is produced by the farmers of Vidarbha. I think today, when we are experiencing many weather events due to climate change, we require sustainability in agriculture, and at the same time, we also require that there should be value addition through food processing in the sector of agriculture.
खरा उल्लेख महाराष्ट्राच्या विकासामध्ये खरं योगदान इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आणि इंडस्ट्रीमध्ये कोणाचं असेल तर ते याच तुमचे नागपूरचे सुपुत्र आदरणीय देवेंद्रजी, राजप्रसाद उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा हा दिवस विदर्भाच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आजचा हा एमओयू मला असं वाटतं की विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. डिस्टरी येते, डिस्टरीतनं प्रॉडक्ट जे बनणार आहे त्या सगळ्याचा फेस हा शेतकऱ्यांच्या हातामध्ये जाणार आहे. आणि म्हणून मी मनापासून देवेंद्रजींना धन्यवाद देतो. प्रसन्नजी या ठिकाणी आहेत, मला पहिला दिवस तो आठवतो. देवेंद्रजींनी मला फोन केला आणि त्याच्यानंतर सगळा जो पाठपुरावा देवेंद्रजी केला तो प्रसन्नजींनी केला. तुम्ही लवकर बरं व्हावं. साहेब, ज्यावेळी मी नागपूरमध्ये आलो जिल्हाधिकारी त्याला साक्षीदार आहेत. प्रसन्नजी जरा साक्षात होते नक्की काय कुठच्या स्पीडनं, कारण देवेंद्रजींची कामाची स्पीड नागपूरकरांना आणि महाराष्ट्राला अख्खी माहिती आहे. आणि म्हणून प्रसन्नजींनी पहिले शंका व्यक्त केली की जागा तुम्ही किती दिवसात देणार आहात. प्रसन्नजींना मी सांगितलं की तुम्हाला जितक्या वेळात पाहिजे तितक्या वेळात आम्ही जागा देणार आहोत. आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली 88 एकर जागा आम्ही 48 तासांमध्ये देण्याचा निर्णय घेतला. मला असं वाटतं की साहेबांच्या नेतृत्वाखाली गतिमान पद्धतीनं सरकार काम करतंय याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. देवेंद्रजी आज असोसिएशनचे पदाधिकारी देखील नागपूरच्या इथं उपस्थित आहेत. म्हणजे कधीतरी माझं प्रगती पुस्तक जर आपल्याला तपासायचं असेल तर नागपूरच्या इंडस्ट्रीजला जरी विचारलं तरी आउटपुट देणारा उद्योगमंत्री आहे की नाही आपण सांगू शकाल. महाराष्ट्र TV24 साठी कॅमेरामॅन प्रवीण सूर्यवंशी सोबत अभिषेक कुमार दुबे, नागपूर. सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस, इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस. कृष्णा मेंस हमसे सस्ता कोई ना बेचे, दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3,050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2,000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.